नमस्कार. डॅन्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. थंडीमध्ये या गरमागरम वाफाळत्या चकोल्या आणि त्याच्यावरती साजूक तुपाची धार. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ अशा दोन्ही डाळी एकत्र छान मस्त अशा शिजवून घेतल्यात. 2 शिट्ट्यामध्ये डाळ गिर्र शिजली. आता काय करायचं तर कणिक घ्यायची. कणकेमध्ये थोडासा ओवा घालून घ्यायचा. चिमूटभर ओवा हातावरती चुरून घ्यायचा म्हणजे त्याचा वास छान येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. रंगासाठी अर्धा चमचा हळद घालायची आणि थोडासा गरम मसाला आणि थोडीशी जिरेपूड एकत्र करायची आणि ती सुद्धा घालून घ्यायची. आता हे आपलं झालं की नाही की पाणी घालायचं गरजेनुसार आणि घट्टसर कणिक मळून घ्यायची. अगदी घट्ट गोळा झाला पाहिजे. पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवतेच की तो कितपत घट्ट असला पाहिजे. आणि चिंच गूळ घालून केलेल्या मस्त अशा या चकोल्या कांदा लसूण विरहित चवीला एवढ्या छान होतात की नाही एकदम मस्त. चला तर थंडीत एकदा तरी गरमागरम अशा या चकोल्या नक्की करून पहा. तर आता इथं आपली कणिक मळून झाली आहे. तुम्ही बघू शकता बोट लावल्यानंतर घट्ट अशी जाणवते. कणिक मळून झाल्यानंतर कढई तापत ठेवायची आणि तापलेल्या कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की नाही की त्याच्यामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. फोडणीसाठी पहिल्यांदा मोहरी घालून घ्यायची. जिरे आपण फोडणीमध्ये वापरणार नाहीये कारण जिरेपूड आपण आधीच वापरलेली. आता मोहरी चांगली तडतडली की नाही की लगेच कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. ती सुद्धा छान कुरकुरीत झाली की लगेचच त्याच्यावरती बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो लहान आकाराचा असावा म्हणजे जास्त चकोल्या आंबट होत नाहीत. मोठा जर टोमॅटो असेल ना तर अर्धाच वापरा कारण पुढं आपण चिंच पण वापरणार आहे. तर आता हे सगळं फोडणीमध्ये छान परतवून घ्यायचं आणि हे अशी आपली फोडणी छान तयार झाली. टोमॅटो चांगला फोडणीमध्ये परतला गेला आणि शिजला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया. हळद घालायची. पुन्हा 1 सेकंदच फक्त वाट बघायची नाहीतर हळद जास्त लगेच करपते. ती करपायच्या आतच आपल्याला पुढची फोडणीची प्रोसिजर करायची. ती म्हणजे हिंगाचा तडका लावायचा. अगदी तुम्हाला जेवढा आवडत असेल ना तेवढा जास्ती हिंग म्हणजे 1 मोठा चमचाभर हिंग घालून घ्या आणि नंतर 1 चमचाभर तिखट घालून घ्या. तिखट हे तुमचं घरात जे वापरतो ना ते कुठल्याही मसाल्याचं तिखट चालेल. आता ही मस्त मऊसूत शिजलेली डाळ ती फोडणीवरती घालायची आणि फोडणीमध्ये एकजीव करायची. सगळी फोडणी आणि डाळ एकत्र झाली पाहिजे. म्हणजे मग डाळीला या फोडणीची चव एकदम छान येते. आणि त्याचबरोबर काय करायचं तर एका बाजूला पाणी उकळवत ठेवायचं. गरम पाणी घातलं ना म्हणजे चकोल्या शिजायचा वेळ जो आहे ना तो कमी होतो. गार पाणी घातलं ना तरी काही हरकत नाही. पण अगदी पटकन करायचं असेल तर त्यासाठी फक्त गरम पाणी वापरायचं. आता हे गरम पाणी घालून घेऊयात आणि उकळी काढून घेऊयात. आमच्याकडे तर ना दर रविवारचा मेनू ठरलेला असतो. दर रविवारी मस्त अशा गरमागरम चकोल्या सोबत लोणच्याची फोड आणि ताकाची वाटी एवढं असेल ना तर बाकी काही स्वयंपाक करावा लागत नाही. म्हणजे एक दिवस स्वयंपाकघराला आणि स्वयंपाकाला खरंच विश्रांती मिळते. आता तुम्हीच बघा ही डाळ आपण घातल्यानंतर मस्त असं वरती आमटीला किती छान रंग आला आणि सगळे पदार्थ दिसतात पण छान आणि चव पण छान येते. चव छान उतरते फक्त याला भरपूर अशी उकळी येऊन द्यायची आणि उकळी आल्यानंतर एक एक जिन्नस आपल्याला सावकाश घालायचा आणि आपल्याला चिंच गूळ वापरून करायचा. कांदा लसूण कुठेही वापरायचं नाहीये. त्यामुळं या चकोल्यांची चव जी आहे ना ती अगदी वेगळी होती. तर आता चवीनुसार या आमटीमध्ये सुद्धा मीठ घालून घेऊया. पहिल्यांदा मीठ घालून चांगले उकळून घ्यायच्या. नंतर एक मोठा चमचा गोडा मसाला घालून घ्यायचा. या गोडा मसाल्यामध्ये थोडासा अर्धा चमचा गरम मसाला जर का आवडत असेल ना तर तो सुद्धा तुम्ही मिसळू शकता. नंतर लिंबाचा आकार एवढा बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आणि याला सुद्धा छान उकळी येऊन द्यायची. आता काय करायचं तर सगळे जिन्नस एकदम घालायचे नाहीत. स्टेप बाय स्टेप घालायचे. एक एक पहिला जिन्नस विरघळला की मग दुसरा घालायचा. तर इथं चिंचेचा कोळ मोठे 2 चमचे चिंचेचा कोळ तो सुद्धा घालून घ्यायचा आणि पुन्हा एक मुठभर कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून बारीक चिरून कोथिंबीर घालून घ्यायची. आता बघा याच्यामध्ये आता आपण काय करणार आहोत तर अगदी थोडंसं भाजून घेतलेलं खोबरं घालणार आहे. खोबऱ्याचा खीस. याऐवजी ओलं खोबरं सुद्धा तुम्ही घालू शकता. त्याची पण चव खूप छान येते बरं का. आता ही आपली खमंग मस्त अशी आमटी तयार झाली.
आता बघा, आणखीन छान उकळी आली तोपर्यंत आपली कणिक पण छान भिजली. आता याचे मध्यम आकाराचे गोळे करून घ्यायचे आणि गोळे पोळपाटावरती लाटून घ्यायचे आणि लाटल्यानंतर चिरण्याच्या साहाय्यानं त्रिकोणी किंवा चौकोनी तुम्हाला जसा हवा ना तसा आकार द्या. हो, पण लाटताना काय करा, पीठ फार वापरायचं नाही, म्हणजे आपल्या या कणकेची चव अजिबात बदलत नाही. पीठ लावायच्या ऐवजी थोडंसं तेलाचं बोट लावलं ना तरीही चालेल. पण कणिक घट्ट असते त्यामुळे त्याचीही काही अजिबात गरज लागत नाही. आणि मग काठात लाटायचं. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. अशा या चपात्या लाटून घ्यायच्या आणि चिरण्याच्या साहाय्यानं कापून घ्यायच्या. तोपर्यंत आपल्या वरच्या आमटीला आणखीन म्हणजे गॅसवरच्या आमटीला आणखीन उकळी आलेली असते आणि याच्यामध्ये एक एक करून हे तुकडे जे आहेत ना ते आपल्याला सोडायचे. चकोल्या आहेत ना त्या खूप वेगवेगळ्या प्रकारे केल्या जातात आणि वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या नावाने ओळखल्या जातात. डाळ ढोकळी, चकोल्या काहीही म्हणतात, पण एकदम चवदार आणि मस्त असा हा पदार्थ होतो. तर बऱ्यापैकी वेळा काय होतं, तर याच्यामध्ये लसूण खोबऱ्याचा वापर करून केला जातो. पण बिना लसूण कांद्याच्या चवदार मस्त अशा या चकोल्या, चिंचगुळाच्या चकोल्या किंवा ब्राह्मणी पद्धतीच्या चकोल्या, काहीही म्हणा, मस्त असा वन पॉट मीलचा बेत करायचा. सगळे अगदी भरभरून खातात आणि पोळी, भाजी, भात, भाकरी कशाचीच उणीव जाणवत नाही. पोट पण एकदम गच्च भरतं आणि हिवाळ्यात जर का अशा गरमागरम चकोल्या असतील आणि जर का तुम्ही टेरेसवर, अंगणात किंवा कुठं मैदानात जेवायला बसलात ना, तर या चकोल्या खायची मजाच काही और आहे बरं का. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हो, या माझ्या पद्धतीने केलेल्या चकोल्या मला असं वाटतं की नक्की तुम्हाला आवडतील. आणि जर का आवडल्या असतील ना, जर जिथं तुम्ही व्हिडिओ पाहत आहात तिथं पटकन व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला आणि चकोल्या करून बघितल्यानंतर या पद्धतीनं चकोल्या केल्यानंतर एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर असं एक एक करून पुढची पुढची पोळी लाटून घ्यायची आणि कढईमध्ये सोडायच्या आणि हे बारीक गॅसवरती 10 मिनिटं तरी ठेवून द्यायचं. 10 मिनिटं फक्त ठेवायचं नाही तर मध्ये आधी हलवत राहायचं, म्हणजे तळात चकोल्या करपत नाहीत आणि एकसारख्या शिजतात. आता शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता की या कशा रंग बदलला आणि उमलून आल्यासारख्या झालेल्या आहेत. आता या आणखीन छान झाल्या की नाही, की ताट वाढायला घ्यायचं. एक ताट घ्यायचं, ताटामध्ये चकोल्या काढून घ्यायच्या आणि गरमागरम तुपासोबत सर्व करायच्या. तयार आहेत मस्त आपल्या चकोल्या. महाराष्ट्रात आपण चकोल्या म्हणतो, गुजराती लोक दाल ढोकळी म्हणतात. काही असो, मेनू मात्र एकदम फुक्कड होतो. चला, पटकन जेवायला या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील ना तर चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी असे गरमागरम मस्त असे पदार्थ तुमच्यासोबत शेअर करेन तेव्हा पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तेव्हा नोटिफिकेशन येईल तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ पटकन पाहता येईल. एकदम भन्नाट अशा या चकोल्या जेवणाला किंवा नाश्त्याला, पण दुपारच्या पेक्षा रात्रीच्या जेवणाला जर का हलकं जेवण हवं असेल ना तर तुम्ही करू शकता.